नमस्कार, मी अक्षय व्यवहारे आपल्या सर्वांचं स्वागत करतो। आज एक अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती मी तुमच्यासमोर मांडणार आहे। एक अशी शालेय संस्था जी अल्पावधीतच लोकांना प्रिय अशी वाटू लागलेली आहे, कारण त्यांनी आपला खडतर मार्ग असून देखील यशाची शिखर गाठायला सुरुवात केलेली आहे। तळागाळातल्या सर्वच विद्यार्थ्यांना इंग्रजी माध्यमाचं शिक्षण मिळावं आणि समाजोन्नती व्हावी असं स्वप्न उराशी बाळगणारे अनंतलाल दोशी सर यांनी 2008 मध्ये रत्नत्रय एज्युकेशन सोसायटीची स्थापना केली आणि त्यातूनच जन्म झाला होता रत्नत्रय इंग्लिश मीडियम स्कूलचा। आज हे स्कूल त्यांच्या प्रबळ नेतृत्वामुळे आणि त्यांनाच साथ लाभलेली त्यांची दोन पुत्र रत्न, जसं आपण ऐकलेलंच आहे, शुद्ध बीजापोटी फळे रसाळ उमटी, या संत तुकारामांच्या उक्तीप्रमाणेच आपल्या दिव्य स्वप्नाला साकार करण्यासाठी अनंतलाल दोशी सरांना मदत लाभते आहे आपल्या दोन्ही पुत्र रत्नांची। वीर कुमार दोशी सर आज मार्गदर्शक म्हणून संस्थेचा कारभार पाहत आहेत आणि सोबतच सेक्रेटरी पदावर आहेत प्रमोद दोशी सर। या दोघांच्या मार्गदर्शनामुळेच संस्था पुढे जात आहे आणि त्यांच्या मार्गदर्शनासोबत आज संस्थेकडे सबळ एक गोष्ट आणखी आहे आणि ती म्हणजे त्यांचं संचालक मंडळ। यांच्या सोबत सामर्थ्य आहे त्यांचे प्रिन्सिपल सर आणि इतर शिक्षक वर्ग। या सर्वांमुळेच 2008 ला जन्म झालेल्या या संस्थेने आज बरीचशी शिखर पादाक्रांत केलेली आहे। SSC पॅटर्न राबत असलेल्या या स्कूलमध्ये आपल्याला पाहायला मिळतं की पंचक्रोशीतील सर्वच विद्यार्थ्यांना येता यावं यासाठी त्यांनी बसेसची सुयोग्य सोय केली आहे आणि म्हणूनच कदाचित पंचक्रोशीमध्ये सर्वच विद्यार्थ्यांसाठी हे स्कूल एक शिक्षणाचं महत्वपूर्ण केंद्रबिंदू बनलेलं आहे। कोणत्याही शालेय संस्थेसाठी हे महत्वाचं आहे की यशाकडे जात असताना त्यांचं नेतृत्व कोण करतं। PTA म्हणजे पॅरेंट टीचर असोसिएशन आणि SMC म्हणजे स्कूल मॅनेजमेंट कमिटी या दोनही ठिकाणी अभ्यासू मार्गदर्शक नेतृत्व असल्यामुळे या संस्थेच्या यशस्वी वाटा खरतर त्याचमुळे खुल्या झालेल्या आहेत। तर 40 प्रशस्त वर्ग खोल्या असलेल्या या शाळेमध्ये आपल्याला एक सुसज्ज असं ग्रंथालय पाहायला मिळतं। या सोबतच आहे प्रशस्त सायन्सची लॅब म्हणजेच प्रयोगशाळा आणि इतकंच नव्हे तर विद्यार्थ्यांना इनडोअर स्पोर्ट्स साठी एक सेपरेट असं क्लब हाऊस सुद्धा देखील केलेलं आहे। या सोबतच हॉस्टेलची व्यवस्था सुद्धा इथे करण्यात आलेली आहे। विश्वप्रसिद्ध असलेल्या हार्वर्ड युनिव्हर्सिटीमध्ये अभ्यासक्रमाचे अध्यापक असलेले डॉक्टर होवर्ड गार्डनर सर यांची मल्टिपल इंटेलिजन्स थिअरी आपण ऐकलीच आहे। त्यांनी अधोरेखित केलंय, फक्त अभ्यास करूनच मुलं परीक्षेत मार्क्स मिळवतात आणि त्यावरूनच त्यांची बुद्धिमत्ता मोजली जाते हे चुकीचं आहे। बुद्धिमत्ता वेगवेगळ्या प्रकारच्या असतात आणि याचाच विचार करून रत्नत्रय इंग्लिश मीडियम स्कूल कडे आज भव्य पटांगण आहे। ज्या पटांगणामध्ये आपल्याला खेळ पाहायला मिळतात कुस्ती, कबड्डी, वेटलिफ्टिंग आणि यासोबत इतर मैदानी खेळ आणि फक्त मैदानी खेळ नव्हे तर सोबतच इनडोअर गेम्स पण आहेत, ज्यामध्ये टेबल टेनिस आहे, ज्यामध्ये चेस आहे, कॅरम आहे आणि विविध गेम आहे। तर या गेम्सच्या माध्यमातून संपूर्ण विकास, सर्वांगीण विकास जो विद्यार्थ्यांचा म्हटला जातो तो साधला जातोय आणि याला जोड आहे आध्यात्मिक एक कल्चरल प्रोग्रामची। आध्यात्मिकता मुलांमध्ये रुजावी यासाठी वेगवेगळं प्रशिक्षण आज शाळेकडून दिलं जातं, ज्यामुळे खरं तर अंतर्बाह्य विकास मुलांचा इथे साधला जातो। ज्ञानदानासोबतच एक आणखी पुण्यकर्म ही संस्था कमवते आहे। दर शनिवारी विद्यार्थ्यांना फळ वाटप करून हे ते पुण्य कमवलं जात आहे। फक्त या स्कूलमध्ये आपल्याला हे पाहायला मिळतं। आपल्या शाळेमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांनी शिक्षणासोबतच इतर कलागुणांमध्ये सुद्धा सरस असावं हा हेतू या शाळेचा आहे आणि म्हणूनच हा हेतू साध्य करण्यासाठी इतर कलागुणांना वाव मिळण्यासाठी एक भव्य व्यासपीठ 2 दिवसांसाठी स्नेह संमेलनाद्वारे उपलब्ध केलं जातं। गेल्या काही वर्षांमध्ये आपण पाहतोय की सगळ्याच पालकांना असं वाटतं की माझ्या मुलाचं ऍडमिशन सैनिक स्कूलमध्ये व्हायला पाहिजे। का बरं असं त्यांना वाटतं? कारण सैनिक स्कूलमध्ये एकदा दाखल झालेला विद्यार्थी हा सूर्याचा किरण म्हणूनच बाहेर येतो, कारण त्याच्या व्यक्तिमत्वाची सर्वच पैलू व्यवस्थित तिथे पडलेले असतात। याचाच अभ्यासपूर्ण विचार करून या वर्षीपासून इयत्ता 1 ते 4 साठी रत्नत्रय इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये सैनिक स्कूल पॅटर्न पद्धतीने शिक्षण दिलं जाणार आहे, त्यामुळे ही गोष्ट आपण ध्यानात जरूर ठेवली पाहिजे। 21व्या शतकाला उगाच का स्पर्धेचं युग म्हटलं जातं? इयत्ता 1 पासून आज वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षांना विद्यार्थ्यांना सामोरं जायला लागतं आणि यामध्ये सुद्धा आपले विद्यार्थी मागे पडू नयेत यासाठी रत्नत्रय इंग्लिश मीडियम स्कूल विशेष आणि अथक प्रयत्न करत आहे। इयत्ता 1 पासूनच्या वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षा, जसं की ऑलिम्पियाड आहे, जसं की शासनाची स्कॉलरशिप परीक्षा आहे, MTS आहे, NTS आहे, मंथन आहे, अशा वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षांमध्ये विद्यार्थ्यांना जास्तीत जास्त सहभाग घ्यावा यासाठी प्रोत्साहन देते आणि त्यासोबत मोफत प्रशिक्षण सुद्धा देते। आज जर आपण 12वी सायन्सच्या विद्यार्थ्याला विचारायला गेलो की बाळा तुला कोणता प्रश्न जास्त सतावतो रे, बोर्ड परीक्षा की JEE CET आणि NEET ची परीक्षा, तो सरळ सांगेल हे दोन्ही।
आणि म्हणूनच बोर्डच्या परीक्षेसोबतच याही परीक्षांचं मार्गदर्शन व्यवस्थित मिळावं याची सोय रत्नत्र इंग्लिश मीडियम स्कूल आणि ज्युनियर कॉलेजने केलेली आहे. विद्यार्थी दशेत असताना वेगवेगळ्या समस्यांना तो विद्यार्थी सामोरा जात असतो आणि त्याच्या या समस्या त्याला इतर कोणाला बोलू द्यायच्या नसतात आणि हा विचार करून त्यांना समजून घेण्यासाठी त्यांच्या डोक्यात तयार होणारा प्रत्येक न्यूनगंड दूर करण्यासाठी आज रत्नत्र इंग्लिश मीडियम स्कूल मध्ये एक काउन्सिलर आहे. हे काउन्सिलर विद्यार्थ्यांसोबतच पालकांचं देखील समुपदेशन करतात आणि यामुळे पालकांचा आणि मुलांचा बॉन्ड चांगला राहतो, त्यामुळे घरातलं वातावरण छान राहतं, त्यामुळे त्याचा अभ्यास चांगला होतो आणि वेगवेगळ्या स्पर्धा असो किंवा परीक्षा असो त्यामध्ये पुढे जाण्यासाठी त्याला प्रोत्साहन देखील मिळत जात. नॅशनल क्राईम रेकॉर्ड्स ब्युरो म्हणजेच एनसीआरबी, एनसीआरबीच्या अहवालानुसार भारतात सुमारे 12 ते 14 हजार विद्यार्थी दरवर्षी आत्महत्या करतात आणि दुर्दैवाची बाब म्हणजे आपला महाराष्ट्र दुसऱ्या क्रमांकावर. ही मुलं आत्महत्या का करत आहेत? कारण त्यांच्या आयुष्यात एक गोष्ट नाही आणि ती म्हणजे मोटिवेशन. हे मोटिवेशन आपल्या सर्व विद्यार्थ्यांना मिळावं, आपल्या शिक्षकांना देखील मिळावं यासाठी रत्नत्र इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये दर महिन्यातून 1 ते 2 वेळेला मोटिवेशनल सेमिनार्स ऑर्गनाइज केले जातात. यामुळे पूर्ण संस्थेमध्ये, पूर्ण शाळेमध्ये, पूर्ण स्कूलमध्ये आपल्याला ऊर्जेचं वातावरण पाहायला मिळतं. शाळेत असताना त्रास देणारे विषय कोणते होते बरं तुमच्यासाठी? कदाचित विज्ञान असेल, कदाचित गणित असेल, कदाचित इंग्रजी असेल. या तीनही विषयांमध्ये थोडीशी बौद्धिक ऊर्जा जास्त खर्च होते आणि म्हणूनच आपल्या स्कूलमध्ये दरवर्षी या विषय पारंगत असलेले सुप्रसिद्ध असे शिक्षक बाहेरून आमंत्रित केले जातात आणि त्यांचे गेस्ट लेक्चर घेतले जातात. यामुळे त्या विद्यार्थ्यांना त्या त्या विषयासोबत मैत्रीपूर्ण संबंध प्रस्थापित करता येतात आणि त्याचे गुण मिळवता येतात. आहे की नाही मजेशीर बाब? तुम्हाला माहिती आहे आज भारतात 71% लोक अशा फील्डमध्ये काम करतायत ज्याच्यात त्यांचं कौशल्यच नाही, फक्त ढकललंय म्हणून शिक्षण घेतलंय आणि शिक्षण घेतलं म्हणून करिअर करतात. कारण त्यांना कोणी करिअरचं मार्गदर्शन केलं नव्हतं आणि म्हणूनच रत्नत्र इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये दरवर्षी करिअर गायडन्सचं सेमिनार भरवलं जातं. आणि इतकंच नव्हे तर त्या करिअरसाठी आवश्यक कौशल्य कशी आणतात बरं, या कौशल्यांचं देखील मार्गदर्शन केलं जातं. वेगवेगळे वोकेशनल प्रोग्राम्स घेतले जातात आणि त्या मुलांना यथोचित मार्गदर्शन मिळाल्यामुळे पुढच्या वाटा सुकर होतात. रत्नत्र इंग्लिश मीडियम स्कूलला भेट द्यायला विसरू नका. धन्यवाद.